पोखरकर नेत्रालय। आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी। मोतीबिंदू, काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय। ठिकाण कीर्ती प्लाझा एसटी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमनेर। संपर्क 81 08 17 63 65। अतिवृष्टीमुळे जून ते नोव्हेंबर 2022 पर्यंतचं वीज बिल माफ करावं, तसेच रोहित्र बंदचा निर्णय रद्द करावा या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं मंगळवारी महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं गेलं। रोहित्र बंदचं धोरण ओल्या दुष्काळामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोवणारं आहे, त्यामुळे वीज बिल माफ करून रोहित्र बंदचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली आहे। जूनपासून 22 ऑक्टोबर पर्यंत सतत पाऊस पडत होता। ऑक्टोबर महिन्यामध्ये तर अहमदनगर जिल्ह्यासह राज्यामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभी पिकं उद्ध्वस्त झाली। नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी राज्यभरातील शेतकरी करतायत। या वर्षी राज्यातच ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली। जून ते सप्टेंबर सततचा पाऊस आणि ऑक्टोबरमध्ये झालेली अतिवृष्टी, त्याच्यामुळे या ठिकाणी 150 ते 200 टक्क्यापेक्षा जास्त पाऊस नगर जिल्ह्यामध्ये झाला। जून महिन्यापासून ज्या भागामध्ये बागायत पट्टा आहे, त्या बागायत पट्ट्यामध्ये जून महिन्यापासून वीज पंप सुरू करण्याची आवश्यकताच भासली नाही, लाईट वापरलीच गेली नाही। नगर तालुक्याचा तर भाग जिरायत भाग मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळं मार्च नंतर नगर तालुक्यातला वीज पंप त्या ठिकाणी सुरूच झालेला नाही। मग अशा परिस्थितीमध्ये महावितरणची वीज जर आमच्या शेतकऱ्यांनी वापरलीच नाही तर आम्हाला महावितरणनं वीज बिल मागू नये अशा प्रकारची मागणी यापूर्वीच आम्ही केलेली आहे। ही मागणी केलेली असताना त्या मागणीवरती विचार व्हायचा, वीज बिल माफ करायचा याचा निर्णय करण्याच्याऐवजी महावितरणने अत्यंत आडमुठेपणाचं धोरण घेतलं आणि वीज बिल वसुलीसाठी वीज पुरवठा बंद करण्याची जी भूमिका घेतलेली आहे त्याचा धिक्कार आम्ही या ठिकाणी करतो आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे। महावितरणनं जे काही वीज पुरवठा बंद करण्याचं धोरण घेतलेलं आहे ते त्यांनी तातडीने बदलावं, ते जर बदललं नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलनाला त्यांना सामोरं जावे लागेल याची नोंद महावितरणने घ्यावी अशा प्रकारच्या आंदोलनाच्या निमित्तानं विनंती करतो। आणि आता कुठंतरी पाऊस थांबला आणि शेतकऱ्यांनी मशागत करून गहू हरभरा पेरणी चालू केली, हरभरा पेरणी चालू केली, गव्हाची पेरणी चालू केली, मोटरी चालू करायच्या, तर त्याच वेळेला महावितरणने आता कनेक्शन कट करण्याचा धाडाका सुरू केला। कनेक्शन कट करताना ज्याचा थकला असेल त्याचं करण्याच्या ऐवजी डीपी बंद करण्याच्या ऐवजी डायरेक्ट सबस्टेशन बंद करायचे, कुठल्याच प्रकारची नोटीस द्यायची नाही, बिल पण पोच करायचं नाही। वीज बिल भरायला शेतकरी जर आले त्यांच्याकडे बिलच नाही तर भरणार कसं? आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे, सारळा बद्दी गावामध्ये लोकांनी जवळजवळ सगळ्यांनी काल परवा बिलं भरलेत तरी पण त्या ठिकाणी त्या वीज बिल कट म्हणजे त्याचं हक्क मेकरीचं सबस्टेशनच बंद करून टाकलं, म्हणजे हे चाललंय काय? आणि आता आंदोलनाच्या वेळेला यायचं तर लोकांना आता सांगितलं की चला आपल्याला वीज बिल विजेचे कनेक्शन कट करतायत आपल्याला जायचंय, ते एक जणांनी सांगितलं, काल फडणवीस साहेबांनी सांगितलं, आदेश दिलेत की कुठल्याही प्रकार शेतकऱ्याचे वीज कनेक्शन कट करायचं नाही। फडणवीस साहेब तर ऊर्जा खात्याचे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, मग त्यांचं हे ऐकत नाही ईस्ट इंडिया कंपनी काय नेमकं काय चाललंय काय, म्हणजे कोण बोलतंय काय बोलतंय आणि काय चाललंय याचा कुठल्याच प्रकारचा मेळ सध्याच्या या मिंदे फडणवीस सरकारच्या सरकारमध्ये लागत नाही आणि शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्यांची मात्र ससे ओलपट होती। ही होऊ नये ही थांबवण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी महावितरण कार्यालयानं हल्लाबोल आंदोलन किंवा या ठिकाणी ठिय्या आंदोलन आपण केलेलं आहे, याचा उद्रेक जर झाला तर मग मात्र याचे परिणाम महावितरणच्या अधिकाऱ्यांबरोबरच सरकारला भोगावे लागतील, याची नोंद घ्यावी व तीव्र आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये हीच सर्व शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती। नगरमध्ये झालेल्या आंदोलनात राष्ट्रवादीचे नेते घनश्याम शेलार, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राणीताई लंके, जिल्हा परिषद नेते बाळासाहेब हराळ, संदेश कारले, काँग्रेसचे संपतराव म्हस्के, किसनराव लोटके, नगर तालुका प्रमुख राजेंद्र भगत, तालुकाध्यक्ष रोहिदास पाटील करडिले, उपसरपंच आदिनाथ गायकवाड, केशव बेरड, शरद पवार, रोहिदास शेलार यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं सामील झाले। शुभम पाचरणे, सी न्यूज मराठी, अहमदनगर। कन्यादानाचा फर्निचर बस्ता किंवा घरगुती फर्निचर 1 लाख रुपयांच्या पुढील खरेदीवर 100% कॅशबॅक मिळवण्याची संधी, तुम्हीही होऊ शकता भाग्यवंत मानकरी। ऑफर 9 ऑक्टोबर 2022 पासून 3 जुलै 2023 पर्यंत। संपर्क गृहवस्तू भांडार, बाजारपेठ, संगमनेर। ऑफर आणि डिस्काउंट चे भांडार म्हणजेच गृहवस्तू भांडार, शाखा नंबर 3, समनापूर गणपती मंदिराजवळ, संगमनेर। मोबाईल 77 19 04 70 07 91 75 56 99 66।